हा जर तुम्ही प्रश्न बघितला तर थोडीशी बॅकग्राऊंड तुम्हाला दुधाच्या धंद्यातली तुम्हाला द्यावीशी वाटते. त्याच्यामध्ये तुम्ही दुधाधंद्यामध्ये एक फ्लस सीझन असतो आणि लीन सीझन असतो. फ्लस सीझनमध्ये चारा मुबलक असतो, वातावरण चांगलं असतं, त्याच्यामुळे दुधाचं सरप्लस उत्पादन होतं आणि त्या सरप्लस दुधाचं उत्पादनाचं युजली पावडरमध्ये आणि बटरमध्ये कन्वर्ट केलं जातं. आणि ज्यावेळी लीन सीझन म्हणजे गरमीचाच त्यावेळी आपल्याकडं सीझन असतो, त्याच्यामुळे उन्हाच्या जळीमुळे जवळपास 30 ते 35% दुधाचं उत्पादन कमी होतं. त्यावेळी या दुधाच्या पावडरचा उपयोग करून दुधाची निर्मिती आरसीएमध्ये केली जाते. तर यावेळी तुम्ही बघितलं जर यावेळीचा फ्लश सीझनमध्ये मेन 3 कारणामुळे हा आपल्याकडं फ्लश सीझन आलाच नाही. म्हणजे पशुखाद्याचे दर आपले वाढले, वीटचं उत्पादन कमी झाले, आपले पेट्रोल डिझेलचे दर वाढल्यामुळं, पशुखाद्य वाढल्यामुळं शेतकरी तेवढं प्रमाणात आपल्या जनावरांना फीड करू शकला नाही. नंबर 2, लंपीचा रोग आल्यामुळं बरीच जनावरं दगावली गेली, त्याच्यामध्ये काही मृत्यूमुखी पडली, त्याच्यामुळं कमी जनावरांचं परसेंटेज झालं. ज्यांना लंपी झाला त्याच्यामुळं सरासरी त्याच्यानंतर त्या बरे झाल्यानंतर दुधाचं उत्पन्नही घटलं. त्याच्यानंतर वॅक्सिनेशन लंपीचं दिल्यामुळं थोडी नाजूक प्रकृती झाल्यामुळं त्या देखील दुधाचं जे रेग्युलर प्रमाण होतं ते कमी झालं. आणि आपण मुक्त चाऱ्यासाठी ज्यावेळी आपण सोडायचो खायला, पण लंपीमुळे ते आपल्याला रिस्ट्रिक्ट करावं झालं. या सगळ्या गोष्टीमुळं परत आपलं परावर्तन 2 ते 3% दुधाची सरासरी आपली कमी आली. आणि 3 नंबरचं महत्त्वाचं याच्यामध्ये तुम्ही बघायला गेलात तर जो आठवडी बाजार असायचा तो लंपीमुळं बंद झाल्यामुळं जी नवीन दूध दुभती दरावर जी या उद्योगधंद्यात येतात ती आलीच नाहीत आणि त्याच्यामुळे जो नॅचरल ग्रोथ होती ती थांबली. साधारणपणे या तिन्हीचा इम्पॅक्ट जर एकत्र केला तर जवळपास 4.5 ते 5% जो दुधाची ग्रोथ नॅचरल होती ती थांबली. कस्टमरची आपली किंवा ग्राहकाची जी रिक्वायरमेंट आहे जवळपास 7.5 ते 7% असते. आणि या दोन्हीमधला जर फरक बघितला, ह्या 7% डिमांड आणि ही जी 4% नॅचरली येणारी जी ग्रोथ होती ती न आल्यामुळं साधारणपणे 8 ते 9% गॅप आत्ता सुरू आहे. आणि या गॅपमुळंच या तुम्हाला आत्ता फ्लश सीझनमध्ये मला वाटतं या हिस्ट्रीमध्ये मला वाटतं फ्लश सीझनमध्ये दर वाढवणं हे पहिल्यांदाच मी बघतो आहे. कारण युजली जिथं सरप्लस दुधाची असायला पाहिजे तिथं आत्ता जर आपण दर वाढवून प्रॉक्युरमेंटसाठी एवढा त्रास होत असेल तर तुम्ही विचार करू शकता या 3 कारणामुळं जसं जसं तुम्ही जानेवारी फेब्रुवारीमध्ये जाईल तसं जसं दुधाची टंचाई आणखी वाढत जाईल आणि दुधाची स्पर्धा आणखी वाढत जाईल. हा थोडा डिफिकल्ट क्वेश्चन आहे, पण आत्ता तुम्ही बघितलं की आत्ता गोकुळसारख्या संघानेसुद्धा म्हैशीला 2 रुपये आणि गाईसाठी 3 रुपये केलेले आहेत आणि म्हैसीचा 3 रुपयानं दर ग्राहकासाठी वाढवलेला आहे. मला वाटतं की जसं जसं तुम्ही जानेवारी फेब्रुवारी जायाल तसं मला वाटतं सगळ्याच भारत देशामध्येच दुधाच्या जी प्रॉक्युरमेंटसाठी असणार आहे ती खूप मला वाटतं जिकिरीची होत जाणार आहे. कारण तुमचं उन्हाच्यामुळे 20 ते 30% दुधाच्या प्रोडक्शनवर इम्पॅक्ट पडतो आणि त्याच्यामध्ये जी घट आहे ती करण्यासाठी आपल्या दुधाची पावडरच अवेलेबल नसल्यामुळं डोमेस्टिकली तू विषय समजा आपण बाहेर देशातून सुद्धा ही पावडर घ्यायची म्हणलं तर आत्ता सध्या बघितलं तर युरोपियन कंट्रीज ऑस्ट्रेलिया न्यूझीलंड यामध्ये सुद्धा आत्ता दुष्काळ असल्यामुळं तिथून येणारी जी सरप्लस पावडर आहे तीही जागतिक लेवलला अवेलेबल नाही आहे. त्यामुळे डोमेस्टिक आणि जागतिक लेवलला दुधाच्या पावडरचा किंवा दुधाचा तुटवडा जानेवारी फेब्रुवारीमध्ये येईल आणि दुधाचे दर मला वाटते आणखी एक मला वाटतं 5 रुपये 6 रुपयेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. हा माझा पर्सनल व्ह्यू आहे, हा कुठल्याही संस्थेचा किंवा कुठल्याही संघाचा व्ह्यू नाही.